चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित CL न्यूज या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. मान गादीला मरत मोदीला, मान गादीला मरत मोदीला, मान गादीला मरत मोदीला. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. एक बार मोदी सरकार, एक बार मोदी सरकार, आपकी बार. म्हणून आपले उमेदवार मोदी साहेब आहेत, आपले उमेदवार एकनाथ शिंदे साहेब आहेत, आपले उमेदवार आमचा आधारस्तंभ माझा दैवत देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, आणि आमचे उमेदवार संजय मंडलिक साहेब आहेत. आणि सगळे आपण उमेदवारीच्या भूमिकेमधून जे मुन्ना साहेबांनी पुढाकार घेतला आहेत. राजेश बरोबर, राजेश संभाजी राजे म्हणजे राजेश विरोधात होते, म्हणजे यांच्या कुंडलीमध्ये राजांच्या विरोधात लढाई करायची म्हटली घराण्यानं अशी कुंडली कदाचित असण्याची शक्यता आहे. म्हणून मित्रांनो, माझ्या आया बहिणीनो, तुम्ही ज्या ज्या ठिकाणी राहाल, ज्या ठिकाणी असाल, त्या ठिकाणी आता धनुष्यबाण आपल्याला सांगावं लागेल. परिसर जेव्हा पाणी वाटप झालं, त्या पाणी वाटपामध्ये कृष्णा लवादाच्या नुसार 8 TMC पाणी हे आमच्या वाटणीला आलं. मग याच्यामध्ये जंगमटी असेल, याच्यामध्ये छत्री असेल, फाटकवाडी असेल, आंबेहोळ असेल, हे पाणी अडवलं गेलं आणि 8 TMC पाणी आमच्या या वाटणीला आलं. पण 8 TMC पाणी वाटणीला आलं तरी सुद्धा माझ्या माहितीप्रमाणे मी जी माहिती घेतली, 99,000 हेक्टर आज आमच्या या 3 तालुक्यातली जमीन ओलिताखाली नाही आहे. तिथं पाणी पोचत नाही आहे, डोंगराळ आहेत. तिथं फक्त पावसावरती येणारं धान्य किंवा पावसावरती येणारं पीक किंवा शाळू जो आपण हिवाळ्यामध्ये घेतो, असं 99,000 हेक्टर आज या परिसरामध्ये पाऊस मोठ्या प्रमाणात पडतो. चेरापुंजी नंतर आमचं आंबे चित्रीचा प्रकल्प जे धनगर किटवडे परिसर, चेरापुंजी नंतर किटवडे परिसरामध्ये 1 नंबरचा पाऊस होतो. आणि महाराष्ट्राचं पहिलं धरण कुठलं भरत असेल तर घटप्रभा नदीवरचा फाटकवाडी प्रकल्प हा भरतो. या परिसरामध्ये पाणी मुबलक शिल्लक आहे. जवळपास 100 TMC पाणी हे साहेब कर्नाटकाला वाहून जातं, 100 TMC. आणि ते पाणी जर अडवण्याची भूमिका आपण जर या ठिकाणी दोन्ही खासदारांनी मिळून जर केंद्राकडे मागणी केली, हा मुद्दा मी प्रामुख्यानं आपल्या दोन खासदारांसमोर का म्हणतोय, तर हे सगळं करण्यासाठी पाणी अडवून या परिसरामध्ये जे कोरडवाहू जिथं जमीन आहे तिथं जर पिकाचं आपल्याला पीक घ्यायचं असेल, तिथं जर पाणी पोचवायचं असेल, तर केंद्रीय जल आयोगाची मान्यता लागणार आहे. आणि केंद्रीय जल आयोगाने जेव्हा मान्यता देईल त्यावेळेला आपलं या परिसरातलं पाणी, जे पाणी कर्नाटकामध्ये वाहून जातं, ते पाणी इथल्या परिसरातल्या शेतकऱ्यांना मिळणार आहे. मुला माणिक साहेब तर भेटतीलच, दोघांना भेटण्याचं जिम्मेदार मी असेल. मला जाणार मी तुम्हाला यांची कामं यांच्या माध्यमातून मी करून देणारा शब्द येतो. हा शब्द मला एकनाथ शिंदे साहेबांनी पण दिलेत, देवेंद्र फडणवीस साहेबांनी पण दिलेत, आणि मुला माणिक साहेबांनी पण दिलेत. आणि खासदार साहेबांनी म्हणले बाबा झालं ते सुद्धा आता कामाला लागलोय आम्ही. आणि एवढं सांगू इच्छितो, आमचे बेळगाव वेंगुला प्रश्न मागच्या वेळा मी गेलो होतो, त्यावेळे एक रस्ता तू राहिला आहे, तू गडकरी साहेबांच्या माध्यमातून खासदार मुला माणिक साहेबांना स्पेशल माझी रिक्वेस्ट असेल तो साहेब आम्हाला द्या. आणि बेळगाव सावंतवाडी मार्गे ही रेल्वे व्हावी ही आमची अपेक्षा आहे. त्यावेळेला कर्नाटकमध्ये आपली सत्ता होती, महाराष्ट्र सत्ता नव्हती, आता महाराष्ट्र सत्ता आहे, भविष्यातील सत्ता भारतीय जनता पक्ष अशी याची पुढे शंका नाही. मला बेळगाव संघ जांभरे मार्ग तळमार्गे मोबाईल रस्ता लवकर व्हावा. आणि खासदार साहेब तुमच्या धमाक आहे, ताकद आहे. आणि आपले सगळे पाहुणे आपले भाडे साहेब आपल्या संघड विधानसभा क्षेत्रामध्ये तुमच्या जिल्ह्यापेक्षा आपल्याकडे 5 एअरपोर्ट आहेत साहेब, 5 एअरपोर्ट आहेत. 40 मिनिटांपासून 2:15 तासामध्ये 5 एअरपोर्ट आहेत, रोड रस्ते 3 रेल्वे जंक्शन आहेत, आणि उपराजधानी बेळगाव आहे, मोपाळ एअरपोर्ट आहे, गोवा उपराजधानी. आणि आपल्या माध्यमातून साहेब जिल्हा तुमच्या ताब्यात आहे, जिल्ह्याचे पालक आहे तुम्ही, आमचे खासदार आणि आमचे नेते आहात. तर तुमच्या माध्यमातून संघट विधानसभा चालू व्हायच्या अगोदर आम्हाला 2-4 इंडस्ट्रीज द्या. आम्ही जागा शोधतोय, जागा बघतोय, आम्ही पण त्याच्यामध्ये लागलोय. खरं तुमचाही आशीर्वाद आमच्यासाठी लाभावा. माणिक पवार म्हणजे कोल्हापुरामचं एक मसल पॉवर, पॉवर तशीच पॉवर आमच्याकडे, आमचा आशीर्वाद तुमचा लाभावी माझी गर्गाची विनंती. तुम्ही ज्या ज्या ठिकाणी राहाल, ज्या ठिकाणी असाल, त्या ठिकाणी आता धनुष्यबाण आपल्याला सांगावं लागेल. म्हणून मी माझ्या गाडीतून पत्रकं आणलेली आहेत, धनुष्यबाणाची एवढी गाडी भरून आणली. कारण आम्ही हाताचे पूर्वी हाताचे, नंतर झालो आता BJP चे
आता आता होणार शिवसेनेचे, शिवसेनेचे, हे तुम्ही लक्षात घ्या, हा बदल आहे. आणि म्हणून कामाचं काय, काम कमी झालं असेल, जास्त झालं असेल, हिम्मत मर्दा तो मदत खुदा. जोपर्यंत आपल्यात हिम्मत असत नाही तो परमेश्वर सुद्धा आपल्याला मदत करत नाही. आणि म्हणून हिम्मत मर्दा, हिम्मत ही दाखवा. आमच्या मंडळी साहेबांना खासदार करायची ही हिम्मत दाखवा, आणि मग कामाचा विचार तुम्ही आम्ही करूया. कामाचा विचार आज काय कामाचा आपण बोलूया नको. आम्हालाही कधी कामं कदाचित दिली नसतील, दिली नसतील, आमच्या रोग कोण बोललं नसेल. तो राग आहे आज, हा राग आहे. आपण कुणाच्या विरुद्ध लढतोय आणि कुणाला मदत करतोय हा महत्त्वाचा प्रश्न आहे. सर्वसामान्य माणसांचा लोकप्रतिनिधी आपला गेला पाहिजे. आणि तिसऱ्या वेळेला आदरणीय मोदी साहेबांनी आज काय मोदी साहेबांनी केलं, अरे 6,000 रुपये तुमच्या खात्यावर, 10-12,000 रुपये महिन्याला शेतकऱ्याच्या खात्यावर आले आले. त्या बँकेत परवानगी कुणी मध्ये एजंटच नाही. ते लोक धान्य फुकट, गरीब माणसाला फुकट, ते म्हणतात सरकार देतं. अरे सरकार नाही, मोदी साहेबांनी कायदा केला म्हणून ते सरकार देतंय, हे तुम्ही लक्षात घ्या. म्हणजे हा विचार समाजामध्ये पटवला पाहिजे खऱ्या अर्थानं. हा जो विचार आहे तो पटवला पाहिजे. नुसतं सरकार देतं, कुठलं सरकार, सरकार हे नाही. सरकार मोदी साहेबांनी कायदा केला म्हणून सरकार काम करतं, हे तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून हे गावागावात असेल काही वैयक्तिक मतभेद असतील, सगळे काय असेल ते आपण विसरून जाऊ. वैयक्तिक मतभेदाचा फारसा प्रश्न असत नाही. हे देशाचा कारभार आपल्याला करायचा आहे. देशात तिसऱ्या वेळेला मोदी साहेबांना पंतप्रधान करायचं आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. खरं म्हटलं तर चंदगड विभाग याच्यावर सरस्वतीची कृपा आहे आणि लक्ष्मीची कृपा आहे. या विभागातला प्रत्येक सामान्य नागरिक आता मगाशी कवींची कविता ऐकली, अनेक लोकांची भाषणं ऐकली, सरस्वतीचं जबरदस्त वरदहस्त या भागामध्ये अनेक लेखक कवी या भागातनं झालेले आहेत. त्याच पद्धतीने लक्ष्मी सुद्धा वरदहस्त आहे. अनेक लोक कदाचित या भागामध्ये आपल्याला काही संपत्तीचं साधन मिळालं नाही, मुंबईसारख्या ठिकाणी जाऊन सुद्धा आपली जीव उपजीविका चालवतात आणि खऱ्या अर्थाने या भागाला बळ देतात. हा सगळाच विभाग मोठा पर्जन्यमान असलेला भाग आहे, अतिशय निसर्ग संपन्न अशा पद्धतीचा हा भाग आहे. आणि या विभागामध्ये लोकसभेची निवडणूक असू दे, विधानसभेची निवडणूक असू दे, ग्रामपंचायतीच्या निवडणुका असू द्यात, अतिशय अटीतटीनं आपण लढवत आहे याची जाणीव मला आहे. आणि गेल्याच विधानसभेची आठवण जर बघितली तर मला वाटतंय मागची विधानसभा लढवलेले जवळ 2-3 उमेदवार व्यासपीठावर उपस्थित आहेत. आणि म्हणून आत्ता जरी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आमदार त्या ठिकाणी असले तरी सुद्धा त्यांच्या विरोधात उमेदवारी केलेले अनेक जण ते आता महायुतीमध्ये आहेत. आणि या सगळ्यांची महायुती खऱ्या अर्थानं आपण घेऊन या निवडणुकीला सामोरं जातोय. खऱ्या अर्थानं या सगळ्या परिसरामध्ये आपण बघितलं तर लोकसभेचा उमेदवार म्हणून आपल्यापुढं येत असताना थोडासा मला उशीर एवढ्यासाठी झाला की आपल्या महायुतीची उमेदवारी अजून ठरायची होती. तोपर्यंत पलीकडच्या महाविकास आघाडीची उमेदवारी ठरली, त्याची उमेदवारी घोषित झाली आणि परिणामी आपल्या प्रमुख लोकांना भेटण्याला मला उशीर झाला. आणि म्हणून सगळ्यांनी आता सगळ्यांनी विचार केला की आता उमेदवार म्हणून जो बॅकलॉग आपला आपण थोडं मागं पडलेला आहे, हा जर बॅकलॉग भरून काढायचा असेल तर मग आपल्याला अतिशय ताकदीनं प्रचार यंत्रणा राबवली पाहिजे. आणि म्हणून उमेदवार म्हणून प्रत्येक गावागावामध्ये जाणं हे माझं कर्तव्य आहे, आपल्या प्रमुख कार्यकर्त्यांचं कर्तव्य आहे, ते करणार आहे. पण तोपर्यंत सर्व कार्यकर्त्यांचा एक मेळावा आयोजित करावा अशी कल्पना बाबा पुढे आली आणि या मेळावा आता होतोय. आणि या मेळाव्याच्या निमित्तानं मला आपल्याला सांगितलं पाहिजे, या देशामध्ये नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली अनेक विविधांची कामं झाली. आता मी त्याची उजळणी करत बसत नाही तर मला वाटतं अनिताताईने असतील आणि अनेक लोकांनी ही सगळी कामं आपल्यापुढे सांगितलेली आहेत. आत्ताच्या कौनातून सुद्धा सगळी कामं आपल्यापुढे मांडली. फक्त जाता जाता या विभागामध्ये जी कामं माझ्या माध्यमातून केली, आता शिवाजी पाटील साहेब म्हणतील तुमच्या माध्यमातून केली, पण आम्हाला कुठे विश्वासात घेतलं होतं, गोष्ट खरी आहे. कारण काही घटना अशा घडल्या की काही घटनांच्या मुळे थोडासा तुमच्या आमच्यामध्ये अंतर निर्माण झालं, त्याचा उल्लेख मला प्रामुख्याने या ठिकाणी करायचा आहे. मागच्या वेळी लोकसभेची निवडणूक झाली, शिवसेना भारतीय जनता पक्षाचा उमेदवार म्हणून मी विजयी झालो. त्यावेळी काय आपलं ठरलंय होतं, पण त्या आपलं ठरलंमध्ये खऱ्या अर्थानं शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष होता. आणि मग भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेचा आघाडीचा उमेदवार, युतीचा उमेदवार म्हणून पुढच्या काळामध्ये खासदार म्हणून किमान खासदार फंड आपल्याला मिळणार आहे. 5 कोटी रुपये आपल्याला खासदार स्थानिक निधी मिळतात आणि 5 वर्षामध्ये 25 कोटी रुपये आपल्याला मिळणार आहे. हा ध्येयवाद माझ्या डोळ्यापुढे होता, त्याची रूपरेषा माझ्या डोळ्यापुढे होती. आपल्या कामाची सुरुवात करत असताना अशा दुर्गम विभागातल्या चंदगडपासून कामाची सुरुवात करावी अशा माझ्या कल्पना होत्या. त्यावेळीच्या काळामध्ये राज्य सरकार कुणाचं येणार याची कल्पना नव्हती. आणि लोकसभेच्या निवडणुका झाल्या
आणि अगदी महिन्या दोन महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्यामध्ये सुद्धा भारतीय जनता पक्ष शिवसेना आपण एकत्रितपणे लढलो. भारतीय जनता पक्षाचे 105 आमदार निवडून आले, शिवसेनेचे 55 आमदार निवडून आले आणि शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाचं सरकार या राज्यामध्ये स्थापन होणार असं तुम्हाला आम्हाला वाटत होतं. पण त्यावेळेचे आमचे असलेले नेते शिवसेनेचे प्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांनी आपला विचार बदलला. त्यांनी आता त्यावेळी युती तोडली आणि महाविकास आघाडी या राज्यामध्ये जन्माला आली. महाविकास आघाडी जन्माला आली त्यावेळेचे आमचे असलेले नेते उद्धव ठाकरे साहेब या महायुतीचे मुख्यमंत्री झाले. आम्हाला शिवसेना म्हणून आम्हाला आनंद वाटला. आम्हाला वाटलं आमच्या पक्षाचा प्रमुख आता मुख्यमंत्री झालाय, आता आम्हाला कुठली अडचण होणार नाही. खासदार पण आहे पण राज्य शासनाचा सुद्धा आता निधी आपल्याला मिळणार आहे आणि हा सगळा निधी आपण वापरायचा आणि या मतदारसंघामध्ये चांगली विकासाची कामं करायची हे आम्ही ठरवलं होतं. पण त्या काळामध्ये असं घडलं की महाविकास आघाडी झाल्यानंतर आमचा खरा अर्थानं कब्जा घेतला तो राष्ट्रवादीवाल्यांनी घेतला. राष्ट्रवादीवाल्यांनी घेतल्यानंतर आमचं ठरलंय त्यांनी तर आमचा सगळ्याच पायरा फेडून घेतला. 5 वर्षाचा सगळ्यांनी आता परत ते उपकाराची भाषा करा आणि एवढा उपकार आम्ही करत गेलो. कारण आम्ही मी सदाशिव मंडलिकाच्या आवडत ज्यांनी ज्यांनी आपल्यावर उपकार केले त्याचे एकही उपकार शिल्लक राहू नये अशा पद्धतीनं काम करण्याची तरतूद किंवा जाणीव आम्हाला जन्मजात आहे आणि म्हणून आम्ही त्या उपकाराचा पायरा फेडायला घेतला आणि हा उपकाराचा पायरा फेडत असताना त्यावेळेच्या काळामध्ये काही घटना आपल्यासमोर मांडणं ही गरज आहे. मी आपल्याला या निमित्तानं काही आपला वेळ घेणार आहे आणि म्हणून महाविकास आघाडी स्थापन झाली, उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री झाले आणि अशा काही घटना घडल्या विशेषतः नैसर्गिक घटना त्याचा उल्लेख मला करावा लागेल. या राज्यामध्ये तोकते वादळ आलं, या राज्यामध्ये निसर्ग वादळ आलं आणि निसर्ग वादळ तोकते वादळ कमी का काय पण आपल्या विभागामध्ये त्यावेळेच्या काळामध्ये प्रचंड अशी पर्जन्यवृष्टी झाली, प्रचंड पाऊस पडला, पूर आले आणि ह्या पूर बघायला मला वाटते मी जेव्हा पहिल्यांदा आलो तेव्हा शिवराय पाटील साहेबांची माझी ओळख झाली. ते सुद्धा या पूर परिस्थितीची पाहणी करायला पोवाडच्या परिसरामध्ये होते आणि खासदार म्हणून पहिलं काम जर मला करायची संधी मिळाली ते म्हणजे पुराचा पुनर्वसन करणं, त्या लोकांना भेटी मदत करणं आणि त्या लोकांच्यासाठी काम करणं हे काम पहिल्यांदा आलं. सलग 2 वर्षे हे पूर आपल्या या विभागामध्ये आले. ज्यावेळी खासदार म्हणून मी कोल्हापूर मुंबईला दिल्लीला अधिवेशनासाठी गेलो आणि आपल्या भागामध्ये अति मोठा पाऊस पडतोय म्हणून त्यासाठी परत निघालो त्यावेळी कोल्हापूरला आल्यानंतर हायवे सुद्धा पाण्याखाली गेला होता. ज्या 2 वर्ष मी ज्यावेळी आलो त्यावेळी एनडीएच्या बोटीतनं मी कोल्हापूरला आलो आणि मग इकडच्या भागामध्ये जसं पाणी उतरेल तशा पद्धतीनं कोवाड असेल, गडिंगचा आयनापूरचा परिसर असेल या सगळ्या भागामध्ये पूरग्रस्तांच्या भेटीसाठी आलो. मी एवढ्यासाठी उल्लेख केला की खासदार कडून दिसलाच नाही असं म्हणाले किमान शिवाजी पाटील साहेब आपली तुमची आणि माझी तरी भेट एक साक्षीदार आज म्हणून आठवण काढली आणि या पुराच्या कामासाठी आपण भेटलो होतो आणि म्हणून या काळामध्ये असलेली 2 वादळांचा उल्लेख केला, 2 वर्ष झालेल्या पुरांचा उल्लेख केला आणि ही संकट कमी आहेत का काय पण वेगळंही संकट आलं ते काही तुमच्या आमच्यावर आलं नाही, जगामध्ये आलं, कोरोना आपल्याकडे आला आणि कोरोना आल्यानंतर विकास कामं ठप्प झाली. मुख्यमंत्री उद्धव साहेबांनी सांगितलं की आता सोशल डिस्टन्स ठेवूया, सोशल डिस्टन्स ठेवूया, आपलं घर आपलं कुटुंब हा नारा त्यांनी दिला. आता त्या काळामध्ये ती गोष्ट गरजेची होती पण त्या काळामध्ये एक घटना अशी घडली की आता मुश्रीफ साहेब इथं नाहीत, मुश्रीफ साहेब असतील ते सुद्धा सांगायचे मी मंत्री आहे आणि माझी मुख्यमंत्र्यांची भेट होती. मी खासदार होतो आम्हाला साहजिक वाटायचं माझ्या पक्षाचा मुख्यमंत्री आहे मला त्यांची भेट झाली पाहिजे, मला त्यांच्याकडे काही कामं सांगितली पाहिजेत, त्यांच्याकडनं कामं मंजूर करून घेतली पाहिजेत आणि उद्धव साहेबांना राजकारणाचा मी त्यांच्यामध्ये आदर आहे माझा अजूनही माझा त्यांना पण राजकारणाच्या विकास कामांची जाणीव सगळ्यांना तुम्ही पण होता माझ्या आणि म्हणून त्या काळामध्ये उद्धव साहेबांना मी सांगायचं साहेब विकास कामांसाठी निधी द्या. ज्यावेळी निधी मागायला आम्ही जात होतो त्यावेळी ते म्हणायचे कोल्हापूर शहराला निधी घ्या. नगरविकास खातं एकनाथ शिंदे साहेबांच्याकडेच होतं पण मी म्हणलं साहेब माझ्या मतदारसंघामध्ये 1 कोल्हापूर शहर आहे आणि इतर 4-5 नगरपालिका आहेत पण जवळजवळ 938 गावं आणि वाड्या वस्तीसह 1200 गावं आहे आणि मग या ग्रामीण भागाला आपण निधी द्या पण त्यांच्या ते काही लक्षात यायचं नाही. देश कुणाकडे सुरक्षित राहू शकतो हे ठरवणारी ही निवडणूक आहे आणि आपल्या मुलाबाळांचं भवितव्य कोण सुरक्षित करू शकतो हे ठरवणारी सुद्धा ही निवडणूक आहे. या देशामध्ये काँग्रेसनं 68 वर्ष राज्य केलं आणि मोदीजींनी आता 10 वर्ष या देशाची धुरा सांभाळलेली आहे. का आपण काँग्रेसला 68 वर्ष सत्ता दिली? 68 वर्षामध्ये प्रत्येक निवडणुकीमध्ये काँग्रेसनं आपल्याला सांगितलं की हम आपको सडक देंगे, बिजली देंगे, पाणी देंगे आणि गरिबी हटाएंगे. आपला देश हा गरीब देश आणि नेहमी ते आपल्याला सांगायचे आम्ही गरिबी हटवणार, गरिबी हटवणार. आपण मतं द्यायचं ते सत्तेत यायचे आणि पुन्हा त्यांनी आपल्याकडे दुर्लक्ष करायचं हेच आपण 70 वर्ष पाहिलं. गरिबी हटली का त्या 70 वर्षामध्ये? नाही हटली. कारण या सगळ्या कालावधीमध्ये आपण
अनेक काँग्रेसचे कारनामे पाहिले. कोणते कारनामे पाहिले? 2G घोटाळा, 3G घोटाळा, स्पेक्ट्रम घोटाळा, कोळसा घोटाळा, चारा घोटाळा, डेक्कन हेराल्ड घोटाळा, कॉमनवेल्थचा घोटाळा, असे 25-30 आहेत. आता सगळे मी वाचू शकतो, पण घोटाळ्यांची एक श्रृंखला आणि एक मालिका आपण सगळ्यांनी पाहिली. त्यांचं पोटच भरलं नाही तर गरिबी कशी हटणार? धीरज साहू नावाचे खासदार आपण बघितलं, त्यांच्यावर इन्कम टॅक्सची ईडीची रेड झाली. सारखी वरत ईडी का रेड करते, ईडी का रेड करते, आता काय करेल ईडी रेड करत नाही. त्या धीरज साहू नावाच्या काँग्रेसच्या खासदारा घरामध्ये 9 तिजोऱ्या भरून नोटाची बंडल सापडली. किती? 9 तिजोऱ्या. आपल्या घरात 9 तिजोऱ्या मोकळ्या तरी बसतील गो. 9 तिजोऱ्या भरून वेस्ट बेंगालचे शिक्षण मंत्री, त्यांच्यावर इन्कम टॅक्सची रेड झाली. चादर काढली तर डोक्याच्या वर अशी नोटाची बंडल होती. पुन्हा त्यांच्या मैत्रिणींच्यावरही रेड झाली. म्हणजे मैत्रिणी होती, त्यांची पत्नी होती घरामध्ये, मैत्रिणीच्या घरावर रेड झाली, तिच्या घरामध्ये एवढ्या 2 नोटा देतो. म्हणजे हे सगळं बघितलं आपण. आणि म्हणून देशातल्या नागरिकांनी 2014 साली निश्चय केला की मोदींच्या हातामध्ये हा देश द्यायचा. या 10 वर्षामध्ये बंधू भगिनींनो, या मोदी सरकारवर एवढासा सुद्धा भ्रष्टाचाराचा एक डाग पडला नाही. एवढासा सुद्धा कसला डाग? आणि म्हणून एकीकडे काँग्रेस आणि एकीकडे आपलं आता भाजपा, शिवसेना आणि राष्ट्रवादीची महायुती अशा पद्धतीनं या निवडणुकीला सामोरं जातोय. काँग्रेस विरुद्ध शिवसेना अशी जी निवडणूक आहे या जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला विचार करताना करावं लागेल की ते सरकार होतं ज्याने फक्त आपल्याला स्वप्न दाखवली, आणि एक हे सरकार आहे ज्या मोदीजींनी आपल्याला ती स्वप्न पूर्ण करण्याचं काम केलं. देशभरामध्ये मोठ्या प्रमाणात इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट, रस्ते होत आहेत, ब्रिज होत आहेत, डॅम होत आहेत, विमानतळ होत आहेत. आपलं कोल्हापूर सुद्धा विमानतळ झालं. मोठमोठे प्रकल्प येत आहेत. जगभरामध्ये आपली उंची वाढवण्याचं काम मोदीजींनी केलं. एक एक अमेरिकेसारखे राष्ट्राध्यक्ष म्हणतायत मोदी इज द बॉस, मोदी इज द हिरो, मोदी इज द रॉक स्टार. एक देशाचे पंतप्रधान आपल्या मोदींच्या पाया पडले, कधी ऐकलं होतं का आपण? असं आपल्यासाठी अभिमानास्पद गोष्ट आहे का नाही? राम मंदिराचा प्रश्न 550 वर्ष, मी लहान होतो लहानपणापासून, मला कधीच वाटलं नाही की राम मंदिर मला माझ्या आयुष्यात बघायला मिळेल. म्हणजे आम्ही ऐकत होतो मंदिर वही बनायंगे, मंदिर वही बनायंगे, विटा पाठवल्या, लोखंड पाठवलं, सगळं पाठवलं, पण मंदिर होईल माझे नातू पंतू तरी बघतील का नाही मला शंका होती. परंतु मोदीजींनी आपल्या तमाम भारतीयांचं स्वप्न पूर्ण करण्याचं काम 550 वर्ष लागले पण मोदीजींनी ते पूर्ण केलं, याचा आपल्याला अभिमान आहे का नाही? याचा आपल्याला अभिमान आहे का नाही? चंद्रयान, दक्षिण ध्रुवावर जाऊन भारताचं चंद्रयान लँड केलं. जगातलं पहिलं चंद्रयान दक्षिण ध्रुवावर गेलं ते भारताचं गेलं. आपण सगळ्यांनी टीव्हीवर पाहिलं, याचा आपल्याला अभिमान आहे का नाही? लंडन पॅरिसला एसी रेल्वे चालते म्हणून आम्ही अमेरिकेत गेलो, लंडनला गेलो की आम्ही त्या एसी रेल्वेमध्ये 15,000-20,000 तिकीट काढून बसायचं. का तर एसी रेल्वे. आम्हाला वाटलं नव्हतं भारतामध्ये आपल्याला कधी एसी रेल्वे मिळेल. आज वंदे भारत रेल्वे, भारत देशामध्ये 75 एसी रेल्वे चालतात. 75 एसी, याचा आपल्याला अभिमान आहे का नाही? बंधू भगिनी, अशा अनेक अनेक प्रकल्प या देशाचा चेहरा मेहरा मोहरा बदलण्याचं काम प्रधानमंत्री मोदीजींनी केलेलं आहे. आणि म्हणून त्यांचे हात बळकट करायचेत आपल्याला. असा एकमेव नेता आहे, पहिला पंतप्रधान असा आहे ज्याने आपल्याला विकसित भारत संकल्प दिलेला आहे. विकसित भारत आपण यापूर्वी कधी ऐकलंच नव्हतो. गरिबी हटाव, गरीब हटाव, एवढंच ऐकत आलो आपण. विकसित भारत म्हणजे काय? आज जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये आपण 5व्या क्रमांकावर आहे. 3 वर्षामध्ये 2027 साली आपण जपान आणि जर्मनीला पाठीमागे टाकून भारत 3र्या क्रमांकावर आणायचं ही शपथ, ही गॅरंटी मोदीजींनी दिलेली आहे. आणि सगळीकडे ते छातीतोकपणे सांगतात मोदी की गॅरंटी, मोदी की गॅरंटी. राहुल गांधीची गॅरंटी कार्ड संपलेलं आहे. त्यांची भारत जोडो यात्रा चालू आहे. कशासाठी भारत जोडो यात्रा काढली मला तर काही अजून कळालेलं नाही. 6 महिने ते फिरले याकडेच ना त्याकडेपर्यंत. ज्या ज्या राज्यात राहुल गांधींची भारत जोडो यात्रा गेली, दुसऱ्या दिवशी त्या राज्यातले 5-25 काँग्रेसचे लोक भाजपमध्ये. त्यांच्या लक्षात आलं आपलं काय तर चुकतंय, आपण हे बदललं पाहिजे. म्हणून ते भारत जोडो यात्रा, त्याचं नाव बदलून त्यांनी भारत न्याय यात्रा काढली. न्याय यात्रा, सत्ता गेल्यात सगळ्या, काय राहिलंच नाही. न्याय यात्रा म्हणून सुरुवात केली. न्याय यात्रा कुठून सुरू झाली? पहिली गेली ती वेस्ट बेंगालमध्ये. वेस्ट बेंगालमधून न्याय यात्रा बाहेर पडली,
संदेश खालीचं जे प्रकरण झालं महिलांच्यावर अत्याचार, म्हणजे जगानं कधी ऐकली नसते एवढी घृणास्पद कृत्य महिलांच्यावर झालं ते वेस्ट बेंगालमध्ये जिथनं राहुल गांधींची न्याय यात्रा गेली. तर अशा पद्धतीनं भारत जोडोच्या नावाखाली त्या आज फिरतायत. उमेदवाऱ्या जाहीर झाल्या तर हे भारत जोडो यात्रेतच फिरतायत. अशा नेत्याकडं आपण काय अपेक्षा करू शकतो? इतक्या दिवस तुम्ही बघितलं इंडिया गाडी इंडिया गाडी इंडिया गाडी, एकानं तरी सांगितलं का की आम्ही भारतामध्ये अमुक करू तमुक करू किंवा भारतासाठी विकसित काहीतरी काम करू? त्यांनी आपला जाहीरनामा प्रसिद्ध केला. जाहीरनामा खरं म्हणजे काँग्रेसला एकट्याला जाहीरनामा प्रसिद्ध करायचा अधिकार नव्हता, इंडिया गाडी आहे ना. ज्या दिवशी राहुल गांधी सोनियाजींनी जाहीरनामा प्रसिद्ध केला, कुठं ममता बॅनर्जी दिसल्या का तुम्हाला? तृणमूलचे कोण दिसले? आपचे कोण दिसले? केजरीवाल दिसले? केजरीवाल तर आपच आहे सोडा. पण एकट्यानंच जाहीर करून टाकलं. काय सांगितलं? आम्ही देशातल्या 25 करोड महिलांना 1 लाख रुपये देणार. का सांगितलं? सत्ता येणारच नाही माहिती आहे, सांगायला काय झालं? 1 लाख रुपये द्यायचं म्हणजे बंधू भगिनींनो 2.5 लाख करोड वर्षाला द्यायचे. बजेट किती हो? बजेट किती असत? 5 वर्षाची किती झाले संग्राम दादा? 2.5 लाख करोड जर एका वर्षाला दिले तर 12.5 लाख करोड देऊ शकतं का कोण? ग्रॅज्युएट झालेला सगळ्यांना 1 लाख देणार, ह्याला 50,000 देत, त्याला 30. अरे काय म्हणजे लोकांच्या मध्ये धुळफेक करण्याचं काम एवढंच फक्त काँग्रेसचं उरलेलं आहे. मी सांगत होतो तुम्हाला की गरीबी हटाव नुसता नारा नाहीये, मोदींनी त्यावर कृती केली, काम केली. कारण ते गरिबीतून आलेले आहेत. रेल्वे स्टेशनवर चहा विकत होते त्यांचे आई वडील, अशा गरिबीतून आल्यामुळं त्यांना गरिबांची जाण आहे, गरिबांच्या अडचणीची जाण आहे. संजय मंडलिक साहेबांनी अतिशय चांगलं भाषण केलं इथं. तुम्ही लक्षात घ्या, 25 करोड लोक दारिद्र्य रेषेच्या वरती आले म्हणून पेपरला बातमी वाचली असेल. कशामुळे आले? का आले? 50-70 वर्षामध्ये का नाही आले? आत्ता येण्याचं कारण मोदीजींनी जी नीती बनवली ज्याच्यामध्ये आम्ही आणि मंडलिक साहेब त्यांना आम्ही मतदान करत आलो, त्या सगळ्या योजना त्या सगळ्या नीतीमुळं हे गरीब लोक आज दारिद्र्य रेषेच्या वर येत आहेत. अण्णांनी उल्लेख केला 80 करोड लोकांना मोफत रेशन. कुठं जगात शक्य शक्य आहे का? ऐकलं का? 80 करोड लोकांना मोफत. अहो जगात देश आहेतच किती, अमेरिका सुद्धा आमच्या युपी एवढा आहे, 30-32 कोटी लोकसंख्या आहे. 80 करोड लोकांना मोफत रेशन दिलं जात. दादा आपल्याला त्याची कल्पना येत नाही कधी. आपण पुरुष मंडळीला काय असतंय, सकाळी उठायचं, पाणी तापव म्हणायचं, आंघोळ करायचं आणि निघाला राजकारण करायला. पण ते पाणी आणायचं कुठनं त्या महिलेनं? याचा विचार आपण कधी केला ना? 1 किलोमीटर 2 किलोमीटर पायपीट करायची, पाणी आणायचं, साठवायचं आणि घरचा प्रपंच करायचा. डोक्यावर हंडा आणि हातामध्ये कळशी घेऊन जाणाऱ्या आमच्या भगिनीची चिंता 70 वर्षामध्ये काँग्रेसने केली नाही, परंतु मोदींनी त्याची चिंता केली. आज जल जीवन मिशन, हर घर नल हर घर जल, स्वच्छ पिण्याचं पाणी घराघरामध्ये वाड्या वस्त्यांपर्यंत पोहोचवण्याची संकल्पना अतिशय मोठी, अतिशय मोठी. आज जल जीवन मिशन प्रत्येकाच्या गावात काम चालू आहे का नाही? प्रत्येकाच्या गावात काम चालू आहे, प्रत्येक शहरामध्ये काम चालू आहे. एकही गाव असं नाही जिथं जल जीवन मिशनचं काम चालू नाही. महिलेच्या डोक्यावरचा हंडा उतरण्याचं काम मोदीजींनी केलेलं आहे. दुसरं महत्वाचं एक, आपण कुठे आता पुण्या मुंबईला निघालो की आपण रस्त्याच्या दोन्ही बाजूला बघतो चुलीवरची मिसळ, चुलीवरचं मटण, चुलीवरची भाकरी, चुलीवरचा चहा. आता सगळं लोकांना चुलीवरचं खायला बरं वाटायला लागलं. आपण कधी विचार केला नाही, थिएटरमध्ये गेलो की आपण जाहिरात बघतो की सिगरेट पिणं सेहत के लिए हानिकारक आहे, सिगरेट के धुवे से फेफडे खराब होते, जाहिरात बघतो. परंतु त्याच्यावर कधी आपण विचार केला नाही की एक आमची भगिनी चुलीवरचं जेवण करते, एक वेळचं जेवण करते, त्यावेळी 10 सिगरेटचा धूर तिच्या पोटामध्ये जातो. याचा विचार काँग्रेसनं 70 वर्षामध्ये केला नाही, मोदीजींनी त्याचा विचार केला. आणि 10 करोड घरांमध्ये सिलेंडर देण्याचं काम मोदीजींनी केलं, 10 करोड. शौचालय, ज्यावेळी मोदीजींनी लाल किल्ल्यावर भाषण केलं पंतप्रधान झाल्यानंतर, त्यांनी सांगितलं की मी देशामध्ये प्रत्येक घरामध्ये शौचालय देणार. काँग्रेसनं चेष्टा केली, पत्रकार परिषद घेतली आणि हसायला लागले सगळे. अजय माकन वगैरे हसत होते, शौचालय बांधून कुठे विकास होत असतो का म्हणले. आज काय परिस्थिती आहे? 12 करोड घरांमध्ये शौचालय दिले, 12 करोड. याचा अर्थ काय? याचा अर्थ 12 करोड घरांमध्ये शौचालय नव्हते. काय अवस्था होत असेल त्या घरच्या महिलेची?
पहाटेचं उठायचं नाही तर संध्याकाळ व्हायची वाट बघायची, त्यांना कितीतरी प्रकारच्या आजारांना समोर जावं लागायचं. आज तो आजार मुक्त करण्याचं काम कुणी केलं असेल तरी प्रधानमंत्री मोदीजी. अशा अनेक संकल्पना महिलांसाठी तर अगिनत अगिनत. म्हणजे अगदी एखादी महिला जर गरोदर असेल तर पोटामध्ये असणारं बाळ, म्हणजे सुकन्या समृद्धी योजना असेल, मातृवंदना योजना असेल, तिथून पासून पुढे तिचं शिक्षण, तिचं सगळं संगोपन. आणि आता पूर्वी तर मुलगा पाहिजे म्हणत होते, आता लय सासवा म्हणा लागले की मुलगी पाहिजे. आणि जन्मल्या जन्मल्या लखपती, ज्या दिवशी मुलगी जन्माला येईल त्या दिवशी ती लखपती. त्यामुळे आता ट्रेंड बदलत चाललेला आहे. असं काम करणार आहे सरकार, असं काम करणार सरकार. आणि आपलं हे सगळं सेव्हिंग होतंय, वाचू ते. आज 4 करोड 10 लाख लोकांना स्वतःचं पक्क घर मोदीजींनी दिलेलं आहे. पक्क घर दिलं, घर दिलं, शौचालय दिलं, गॅस दिलं, रॅशन दिलं, ह्याच्या बरोबर आरोग्याची सुविधाही दिलेली आहे. आज 5 लाख रुपयाचं आयुष्यमान भारत, शिवाजीराव पाटलांनी मोठा मेळावा घेतला, कॅम्प घेतला 4 दिवस, आणि आयुष्यमान भारत कार्ड तुम्हाला दिलेलं आहे सगळ्यांना. हे आयुष्यमान भारत कार्ड म्हणजे 5 लाख रुपयाच्या तुमच्या आरोग्याची गॅरंटी, मोदी की गॅरंटी. आपल्या घरामध्ये खरं म्हणजे आपलं आरोग्याचं कधी बजेट नसतंय. आपण रोज जे काय कमवतो, महिन्याचं बजेट आपलं रेशन घेणं, मुलांची शाळाची फी, पेट्रोलचं बिल, डिझेलचं बिल, मोबाईलचं बिल, टीव्हीचं बिल, ह्या सगळ्याचं बजेट आपलं असतं. पण पुढच्या महिन्यामध्ये मी आजारी पडणार आहे म्हणून आता 2000 रुपये बाजूला काढून ठेवतो असं कोण आहे घ्यायचं? आपल्याला वाटतंय मला काय होतंय, मी एकदम तंदुरुस्त. पण एखादं घरातलं कोणतरी व्यक्ती आजारी पडला तर सगळं कुटुंब उद्ध्वस्त होत. म्हणून मोदीजींनी 5 लाख रुपयाचं आयुष्यमान भारतचं कार्ड तुम्हाला दिलं. आणि आज आमच्या एकनाथ शिंदे साहेबांचं सरकार, फडणवीस साहेब अजितदादांचं सरकार यांनी आणखीन 5 लाख रुपये तुम्हाला आता दिलेलं आहे. सुरक्षा कवच त्यांनी दिलेलं आहे. 10 लाख रुपयेपर्यंत आपल्या कुटुंबामध्ये कसल्याही आरोग्याची समस्या आली तर सोडवण्याचं काम हे सरकार करतंय. आणि म्हणून आपले पैसे आता साठा लागलेले आहेत, वाचा लागलेले आहेत. आणि इतरत्र माणसाचं आयुष्य पिचत जात होता, तो कष्ट करायचं, राबायचं राबायचं आणि आपला प्रपंच चालवायचा. असं काम या देशातल्या नागरिकांना करायला लागत. तुमच्या आणखीन एक गोष्ट मुद्दा मी लक्षात आणून देतो. ज्यावेळी मोदीजींनी लाल किल्ल्यावरून भाषण करताना सांगितलं होतं की जनधन खातं काढा, काँग्रेसने खूप टिंगलटावाळी केली. म्हणले हा देश गरीब देश आहे, इथं सकाळी कामावर गेला तर संध्याकाळी चूल पिटती, हे माणसं बँकेत खातं कसं काढणार? काँग्रेसनं टिंगलटवाळी केली होती. परंतु आज या देशामध्ये 55 करोड जनधन खाते खोलले. 55 करोड म्हणजे 55 करोड लोकांचं बँकेत खातंच नव्हतं. पिठाच्या डब्यात, मिठाच्या डब्यात ह्यात सगळं चाललं होतं कारभार. परंतु मोदींनी जनधन खातं काढलं, याचा दुहेरी फायदा कसा झाला? आज जेवढ्या काही योजना आहेत, जेवढे काही लाभार्थी आहेत, जे काय अनुदान असेल ते थेट तुमच्या खात्यावर. तुमच्या जुन्या जाणत्या मंडळींच्या लक्षात असेल, काँग्रेसचे स्वर्गीय राजीव गांधीजी जे पंतप्रधान होते, त्यांनी जाहीरपणाने एका भाषणात सांगितलं होतं की मी ज्यावेळी दिल्लीवरून 100 रुपये पाठवतो लाभार्थ्याला फक्त 15 रुपये मिळतात, 85 रुपये कुठं जातात मला माहित नाही. कोण म्हणलं होतं? काँग्रेसचे पंतप्रधान असणारे स्वर्गीय राजीव गांधीजींनी जाहीरपणाने सांगितलं होतं 85 रुपये भ्रष्टाचार होतो असं सरळ कबूल केलं होतं. आज तसं होतंय का? मोदींच्या कार्यकाळामध्ये 11 वाजता तिथं पटंत आपलं की 11:15 आपल्या खात्यावर पैसे. पीएम किसान निधी 6000 रुपये, केंद्र सरकार 6000 रुपये, राज्य सरकार 12000 रुपये शेतकऱ्यांना यापूर्वी कधी मिळाले होते का? आज अशा पद्धतीच्या शेकडो हजारो योजना आहेत. थेट लाभार्थी कुठल्या, तुम्हाला तलाठीकडे जायची गरज नाही, कलेक्टरकडे जायची नाही, आमदार खासदाराची शिफारस पाहिजे नाही, थेट तुमच्या खात्यावर पैसे जमा होतात. भ्रष्टाचार मुक्त कारभार, अशा पद्धतीच्या कारभार करणाऱ्या माणसांना आपण द्यायचं बोलायला द्यायचं. आणि म्हणून या सगळ्या बाबींचा विचार करत असताना या जिल्ह्याला सुद्धा मोदीजींनी खूप काय दिलेलं आहे. 274 करोड रुपयाचं विमानतळ दिलं, आपल्या कोल्हापूरच्या रेल्वे स्टेशनसाठी 55 करोड रुपये दिलेले आहेत, कोल्हापूर शहराला आता 100 बसेस दिलेले आहेत. कोल्हापूर शहरामध्ये आता नव्यानं ESI हॉस्पिटलच्या शाखा होत आहेत. कोल्हापूरच्या शहरासाठी 100 बसेस आणि त्याबरोबर 100 करोड रुपये रस्त्यासाठी दिलेले आहेत. ग्रामीण भागासाठी जवळ आता 112 कोटी रुपयाचा निधी दिलेला आहे. बास्केट ब्रिज आता 170 कोटी रुपयाचा, त्याचं भूमिपूजन झालं, काम सुरू झालेलं आहे. कागल सातारा 6 पदरी काम चालू आहे. संकेश्वरहून बांद्याला जाणारा रस्ता, त्याचं 4 पदरीचं काँक्रीटचं काम चालू आहे. कोल्हापूर रत्नागिरीला जाणारा रस्ता, म्हणजे भरभरून
कोल्हापूरला सुद्धा विकास कामं सुरू आहेत आणि म्हणून अशा व्यक्तीच्या पाठीशी उभं राहणं क्रमप्राप्त आहे. ज्याचा उल्लेख आता संजय मंडलिक साहेबांनी केला, माजी पालकमंत्री आता त्यांच्यावर तोंड सोडायला, त्यांचा तोल ढाळा लागलाय. आजपर्यंत काय होत होतं, आम्हीच बोलत होतो हे द्वेषी आहे, हे असं आहे, तसं आहे, कुणाला सगळ्यांना वाटायचं यांचं यांचं भांडारा चालू ते वाटायचं लोकांस. आता कळायला लागलं, काल ते काल बोललेत. माजी पालकमंत्र्यांची भूमिका आहे की सगळ्या सत्ता माझ्या ताब्यामध्ये पाहिजे, सगळे माझे, त्यांनी सांगितलं का नोकर म्हणून माझं काम केलं पाहिजे आणि या सगळ्या सत्ता केंद्राच्या माध्यमातून भ्रष्टाचार करायचा आणि त्याच्यातून राजकारण करायचं. यातून आपलं कारभार करायचा अशा पद्धतीची प्रवृत्ती या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये थांबवणं गरजेचं आहे, थांबवणं गरजेचं आहे. पण बंधू भगिनींनो, आमचा त्यातला आता मुद्दा म्हणून आता विषय बोलू नये, पण ह्याचा अनुभव आम्हाला पूर्वी पण आला आहे. या माजी पालकमंत्र्यानं जसं मंडलिक साहेबांनी सांगितलं की त्यांनी मदत केली म्हणून ते आमदार झाले, आम्ही सुद्धा मदत केली. बिनविरोध देण्यासाठी फडणवीस साहेबांसमोर जी बैठक झाली त्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की आम्ही राजाराम कारखान्याची निवडणूक लढवणार नाही म्हणून. परंतु 6 महिने गेले, ते आमदार झाले, बिनविरोध झाले, त्या दिवशी आभार मानले माडिकांचे. पण 6 महिने झाल्यानंतर राजाराम कारखान्याची निवडणूक लागली, त्या राजाराम कारखान्या निवडणुकीमध्ये त्यांनी पॅनल केलं. विनय कोरे साहेबांनी स्टेजवरून सांगितलं, ह्या माणूस खोटारडा आहे, हा माणूस राजकारणात चालणार नाही, दिलेला शब्द मोडतो, त्यांनी विनय कोरे साहेबांनी तिथे येऊन सांगितलं. आणि आम्ही जे सांगत होतो ते आता सगळ्यांना कळायला लागलेलं आहे. असू दे, आता त्यावर बोलण्याची गरज नाही. मला आपल्याला फक्त एवढीच विनंती करायची आहे की अशा पद्धतीनं आपण मत करत असताना आपल्याला नेहमी फक्त आपल्या मुलाबाळाच्या भवितव्याबरोबर आपल्याला विकासाची सुद्धा आवश्यकता असते. आज ह्या तालुक्यामध्ये अण्णा अतिशय चांगली परिस्थिती झालेली आहे. आज राजेश पाटील साहेब आमदार राष्ट्रवादीचे आहेत, ते आपल्यासोबत आहेत. आपण सगळी भाजपची मोठी ताकद इथं तालुक्यामध्ये निर्माण केलेलं आहे. तुम्ही सगळ्यांनी जर ठरवलं त्या काँग्रेसची बूथ सुद्धा लागतील का नाही मला शंका आहे. शिवाजीराव पाटील साहेब ते करायला सोपं आहे तुम्हाला, आता सोपं आहे. आणि मग कागल तालुक्यात मी तसंच झालंय चित्र. कागल तालुक्यामध्ये मुशरीफ साहेब, मंडलिक साहेब, समजित राजे साहेब सगळे एक झाल्यात. आता तुमच्यात आणि त्यांच्यात कॉम्पिटिशन आहे, लीड कोणाचं जास्त आहे. आता मी तुम्हाला सगळ्यांना आवाहन करतो अण्णा, कागल तालुक्यापेक्षा जर जास्त तुम्ही लीड दिलं तर मी आणि संजय मंडलिक साहेब तुम्हाला 5 कोटी रुपये आगावचा निधी आगाव म्हणजे बक्षीस. आता शर्यत लागली बघा, लावूया नव्हे शर्यत लागल्या जास्त नाही. मी आणि संजय मंडलिक दोघं जाऊ तर ना, मला धरची लाईक त्याला, त्यांना निवडून द्यावं लागेल तुम्हाला, त्या निवड तेवढं लीड द्यावं लागेल. आम्ही दोघं 2.5 कोटी देऊ, काय अडचण नाही. माझ्याकडे बी निधी भरपूर आहे. आता आमचं सरकार आहे, तुमचं सरकार आहे, हे सरकार म्हणजे आपलं सरकार आहे. जे सांगेल, जे मागेल ते मिळतंय आपल्याला. आणि म्हणून मी आपल्याला या ठिकाणी ग्वाही देऊ शकतो की आपण जे सांगाल ते काम. आता आमच्या निर्वेलच्या सरपंचाने एक रस्त्याचं आणखीन एक दिले, पारगाव पारगडवरनं खाली झाले. हा दे दे काय देणार आहे, त्यापेक्षा 5 कोटी आगाव. हा अहो ते तर मिळणारच आहे. तू हे तर ते जे मिळायचं ते जे तुमच्या वाटीत ताटात आहे ते आहेच, त्याचे ते मागायचं नाही, ते मिळणारच आहे. मी तुम्हाला सांगतो, मी आगाव बक्षीस बक्षीस बोनस ते मिळणार आहे. ते करण्यासाठी आपण सगळ्यांनी आता एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. काय झालंय, कमळाचा प्रचार झालाय जास्त. गेले 2-3 वर्ष आम्हाला कमळ कमळ कमळ, झाडावर कमळ, बितडावर कमळ, गाडीवर कमळ, प्रचार भरपूर झाला. आणि मोदींचं कमळ आपल्याला सगळ्यांना आता हृदयात बसले, हृदयात बसले. परंतु या निवडणुकीमध्ये मोदींचं जे चिन्ह आहे ते आहे धनुष्यबाण. नाहीतर त्या मशीनवर जाऊन कमळ कुठे दिसतंय का शोधत बच्चेला. यावेळी आपण 7 तारखेला सकाळी आंघोळ केली, चहा प्यायचा, पटकन जाऊन मतदान केंद्रावर उभं राहायचं आणि धनुष्यबाण शोधत. धनुष्यबाण, धनुष्यबाणाला मत म्हणजे मोदीजींना मत, धनुष्यबाणाला मत म्हणजे विकासाला मत, धनुष्यबाणाला मत म्हणजे आपल्या मुलाबाळाच्या भवितव्यांना मत. आणि आज मी खरंच खूप बोलायचो पण उशीर एवढा झाला की आता म्हणजे एवढी आपल्या देशाची उंची वाढवण्याचं काम केलं. मी एक मुद्दा मी एक छोटासा किस्सा सांगतो, छोटासा. मी कॉमर्स कमिटीचा सदस्य आहे, देशाच्या ज्या कमिट्या असतात त्यात कॉमर्स कमिटी आहे, त्याचा मी सदस्य आहे. मला आपल्या देशाचं जे काय परराष्ट्रीय देवाणघेवाण असतं ते सगळं आमच्या कमिटीकडे येतं. आज जगभरातले लोक भारतामध्ये इन्व्हेस्टमेंट करायला लाईन लागलेले. आम्हाला इथे जागा द्या, आम्ही इन्व्हेस्ट करतो. $10,000 billion, $20,000 billion, डॉलर्समध्ये लोक तयार. आज लोकांकडे आमच्याकडे ते मॅन पॉवरची मागणी करतायत. एका अमेरिकेमधल्या वॉशिंग्टन शहरानं भारताकडे 5 लाख इंजिनियर्सची मागणी केलेली आहे. 5 लाख इंजिनियर्स एका देशात अमेरिकेत.
नॉर्वेचे कंट्री ज्याला स्वीडन वगैरे नॉर्वे ज्याला म्हणतो आपण स्कॅन्डिनेव्हियन कंट्री म्हणतो, त्यांनी आपल्याकडे 1,00,000 कौशल्यबळ मनुष्यबळ मागितले, म्हणजे प्लंबर, इलेक्ट्रिशियन, कार्पेंटर 1,00,000. रशिया युक्रेन वॉर चालू आहे, रशियानं आपल्याकडे 50,000 गौंडी काम करणारी माणसं मागितली, गौंडी काम करणार बांधकाम चालू आहे, इंजिनियर्स आणि गौंडी काम. काही सौदी अरेबियामधले जे UAE मधले काही देश आहेत त्यांनी आमच्याकडे 1,00,000 नर्सेसची मागणी केली. नर्सेस पुरुष आणि महिला दोन्ही असतं, म्हणजे आपल्या देशाकडे बघण्याचा जगाचा दृष्टिकोन कसा झाला आहे समजून घ्या. सगळं जग आपल्याकडे आज आपल्याकडे भारताकडे उज्ज्वल भवित असणारे जग देश म्हणून पाहतंय. ते मोदींच्या मुळ आम्हाला काही वेळा परदेशात जायला मिळतंय. परदेशामध्ये आम्ही एका ठिकाणी आम्ही गेलो होतो, इजिप्तला गेलो होतो आम्ही, तर आपला एक करार असतो आपला, म्हणजे आपण देश त्यांना काय तर देत असतो, ते आपल्याला काय तर देत असतात. आता त्यांची भाषा आम्हाला कळत नव्हती, आमची भाषा त्यांना कळत नव्हती, इंटरप्रिटर होते, आम्ही सांगत होतो, आम्ही सगळ्याला सांगत होते, ते गप्पच बसले, गप्पच बसले. ते एक कागद ठेवला होता समोर त्यांनी, आम्ही बरंच बडबडलो, आमचा देश असा आहे तसा आहे भारी आहे अमुक आहे, तुम्ही अमुक करा तमुक करा, आम्ही हे देऊ तुम्ही ते द्या, सगळं झालं. ते काय बोल ना, ते इंटरप्रिटर बोलायला लागले. शेवटी त्यांनी असा कागद वर केला, वी आर गोइंग टू इन्व्हेस्ट बिकॉज वी यू हॅव मोदी, एवढं एकच वाक्य लिहिले होते. म्हणजे आम्ही तुमच्या बरोबर, तुम्ही काही बोला नाही बोला, तुम्ही या नाही तर नाही या, तुमच्या देशाकडे मोदी आहेत म्हणून आम्ही तुमच्या सोबत आहे, इन्व्हेस्टमेंट करणार आहे. हे मी स्वतः अनुभवलेलं वाक्य, स्वतः बघितलेलं आहे. म्हणजे एवढी उंची आपली वाढवलेली आहे आणि म्हणून त्यांचे हात बळकट करायचे. त्यांनी काय नारा दिलेला आहे, आपकी बार 400 पार, 400 पार मध्ये कोल्हापूरचा आपला खासदार असला पाहिजे, ही जबाबदारी आज भारतीय जनता पार्टीच्या चंदगडकरांची, सर्व नेते मंडळींची मी या ठिकाणी जबाबदारी असं समजतो. धनुष्यबाणाला आपण आशीर्वाद देऊन मंडलिक साहेबांना मोदीजींना मतदान करण्यासाठी पाडवा, एवढीच कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्री